हाय फ्रेंड्स, आपण आपल्या डेली लाईफमध्ये अशा प्रकारची वाक्ये नेहमी बोलतो. काय गरज होती खोटं बोलण्याची? काय गरज आहे पैसा वाया घालविण्याची? काय गरज होती त्याला चिडविण्याची? काय गरज आहे चुगली करण्याची? तर अशा प्रकारची वाक्ये इंग्रजीमध्ये कशा प्रकारे बोलायची ते आपण पाहूयात. त्यासाठीचा फॉर्म्युला बघा काय आहे. सर्वात आधी आपल्याला लिहायचे आहे व्हॉट प्लस इज वॉज किंवा विल बी. बघा, प्रेझेंट टेन्स असेल तर इज, पास्ट टेन्स असेल तर वॉज, आणि फ्युचर टेन्स असेल तर विल बीचा वापर करायचा आहे. प्लस नीड टू, आफ्टर दॅट वी वन म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप, प्लस ऑब्जेक्ट. तर अशा प्रकारे या फॉर्म्युलाचा आपल्याला वापर करायचा आहे. चला तर आपण त्याची काही एक्झाम्पल पाहूयात. काय गरज होती खोटं बोलण्याची? व्हॉट वॉज द नीड टू टेल लाय? व्हॉट वॉज द नीड टू टेल लाय? आफ्टर दॅट, काय गरज आहे पैसे वाया घालविण्याची? व्हॉट इज द नीड टू वेस्ट मनी? व्हॉट इज द नीड टू वेस्ट मनी? देन काय गरज होती त्याला चिडविण्याची? व्हॉट वॉज द नीड टू टीज हिम? व्हॉट वॉज द नीड टू टीज हिम? काय गरज आहे चुगली करण्याची? काय गरज आहे चुगली करण्याची? व्हॉट इज द नीड टू बॅक बाईट? व्हॉट इज द नीड टू बॅक बाईट? काय गरज असेल नवीन घर खरेदी करण्याची? व्हॉट विल बी द नीड टू बाय न्यू हाऊस? व्हॉट विल बी द नीड टू बाय न्यू हाऊस? काय गरज आहे नवीन मोबाईल खरेदी करण्याची? मित्रांनो, ह्या वाक्याचे इंग्रजीमध्ये रूपांतर तुम्ही मला खाली कॉमेंट्स करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल मित्रांनो, त्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर्स करा, आणि अशाच प्रकारची नवीन नवीन ॲडव्हान्स स्ट्रक्चर अभ्यासण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन प्रेस करून नोटिफिकेशन देखील ऑन करा. सो फ्रेंड्स, कीप वॉचिंग, कीप लर्निंग. थँक्यू.